परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती रोहित टेक्निकल। जर आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन क्लिक करा। कोणताही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। रेल्वेमध्ये निघालेल्या भरतीबद्दल आज आपण माहिती घेणार आहे। ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती आपण आलो आहे। या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेन। आपण पाहू शकता की इथं कम्प्युटर ऑपरेटर अँड प्रोग्राम असिस्टंट याच्यासाठी भरती निघाली आहे। भरती ही न्यू दिल्ली ह्या लोकेशनवरती आहे। त्यांचे इंडियन रेल्वेमध्ये ही भरती सुटलेली आहे। त्याच पुढे तिथे खाली त्यांनी माहिती दिली आहे की वर्किंग 6 डे म्हणजे 6 दिवसच आपल्याला काम असेल। त्याच पद्धतीने याच्यामध्ये लोकेशन ही न्यू दिल्ली म्हणजेच नवीन दिल्ली ह्या ठिकाणी असेल। इथं त्यांनी पूर्ण ॲड्रेस पिनकोड व स्टेट दिले आहे। त्याच पद्धतीने मिनिमम क्वालिफिकेशन आपण पाहू शकता की 10वीच्या बेसवरती ही भरती होणार आहे। कोणती कॅटेगरी किंवा स्पेशलायझेशन याच्यामध्ये नाही आहे, फक्त 10वीच्या बेसवरती आपली भरती होणार आहे। ह्या संधीचा आपण फायदा घ्यावा। ह्याच पद्धतीने इथे आपणास ट्रेनिंग दिली जाणार आहे। ट्रेनिंग ही पूर्ण 1 वर्षाची असणार आहे, 12 महिन्याची। जर आपणास ह्या भरतीसाठी आवेदन करायचं असेल तर साईटला असलेला रजिस्टर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो की जे पहिलं ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून आपली पूर्ण माहिती याच्यामध्ये भरायची आहे। माहिती मी आधीच भरलेली आहे, त्यामुळे आपण लॉग इन करूया। लॉग इन या ऑप्शनवर आपण क्लिक करूया। लॉग इन केल्यानंतर आपण इथे आपले ईमेल आयडी व पासवर्ड रजिस्टर करताना जे मेन्शन केलं होतं ते आपण इथं एंटर करूया व लॉग इन करूया। युजर आयडी व पासवर्ड एंटर केल्यानंतर आपण लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करूया। लॉग इन झाल्यानंतर आपण पाहू शकता की ह्या पद्धतीने ह्या पेजमध्ये आपण येऊया। पेजमध्ये आल्यानंतर आपण प्रोफाईलमध्ये जाऊन आपली पूर्णपणे प्रोफाईल अपलोड करायची आहे। एज्युकेशन डिटेल हे सगळं पूर्णपणे अप्लाय झाल्यानंतर आपण त्यांना रिक्वेस्ट सेंड करायची आहे। आपण त्यांना रेल्वेच्या भरतीसाठी अप्लाय करून रिक्वेस्ट पाठवायची आहे। जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।